जरी हा अँगल सेट केला आहे आता मी खूप दिवसांनी मोठं ब्लॉग करतोय. अँगल पण नाही केलं तर काय होतो कुठेतरी आहे गावाचे रोड इथलं काम तर आता आपलं घरी जातो. आणि हॅपी दिवाळीचं काय हे काय फुलभाज्या कसं करा प्रत्येक शिवांक पण सांगू 2 मिनिटं तर हॅलो नमस्कार एव्हरीवन. आज 1 नोव्हेंबर आणि आपण आता जातो जाकादेवी गावामध्ये. थोडंसं तिथे काम आहे माझं त्यासाठी. तर माझ्यासोबत तुम्हीसुद्धा येत आहे या ब्लॉगमध्ये जाकादेवी गावामध्ये. तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल पूर्ण मोठं ब्लॉग, तर नक्की मिस करू नका. आणि आता तुम्ही बघितलं ते मी मॅपिंग करत होतो, मॅप लावत होतो जाकादेवीच्या चाफे या गावापर्यंतचा. तर चला तुम्हीसुद्धा माझ्यासोबत चाफे या गावामध्ये बघू काय काय मजा येते या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला. मोठं ब्लॉग एन्जॉय करा आणि ब्लॉग आवडला तर ब्लॉगला एक लाईक करा. चॅनल जर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्यासारखी गोड अशी कमेंटसुद्धा करा. तर चला भेटू आपण आता डायरेक्ट बाईकवरती. खूप दिवसांनी मोठं ब्लॉग करतोय, अँगल पण नाही करत आहे. कॅमेराचं काय आहे आणि काय होतो असं तरी आहे गावातले रोड्स आमच्या गावामध्ये गावातले. आणि आता इथून जाणार आहे देव फाट्यावरून. बसनी गाव आमच्या बाजूचा गाव. तेच चालल्यावरती दिवसांनी मी राईड करतो आहे. त्याचा रायडिंग गिअर घालणार होतो, त्याला वेळच नव्हता सकाळी. तर मला अर्जंटली तिथे पोचायचं. रायडिंग गिअर घालायला अर्धा तास तरी गेला होता. प्रॉपर जॅकेट शूज बलगावा गाठ सगळ्या गोष्टी सगळ्या केलेलं नाही. शूज घातले निघालो आहे. म्हणजे जे 1-2 रायडर्स आहेत ते त्यांना पण कळत असेल मी काय बोलतो. जर तुमचा मूड ऑफ असेल तर नक्कीच बाईकला स्टार्टर मारल्यानंतर कुठेतरी एक राईडला जा. राईड कंप्लीट केल्यानंतर किंवा कुठेतरी सुरू झाल्यानंतर तुम्ही नक्कीच दुसरी माणूस असाल. जे मागे तुमच्या राईडच्या आधी जे टेन्शन चालू होतं डोक्यात ते नक्कीच तुमच्या डोक्यामध्ये नसेल टेन्शन. तसं मी मला सांगतो ते असंच काहीचं आहे. बाईकिंग ब्रदरहूड म्हणजे आमची ऑर्डर म्हणता येईल यावेळी. हा आहे गणपतीपुळे फाटा. इथून लेफ्टला गेल्यानंतर गणपतीपुळे आरेवारे समोर आहे कोटवडे. आपल्याला कोटवडे मार्गे जायचं आहे. शिवराम फाट्यावरनं जाकादेवीच्या पुढे आहे चाफे. तर बघूया किती वेळ लागतो ते. आता वाजलेत सकाळचे 11:07 झाले आणि आपण आता सडिये गावामध्ये आलो आपण. रोडचं बहुतेक काम चालू आहे इकडे. ब्रिजचं सुद्धा काम चालू होतं संपूर्ण. आता रोडचं सुद्धा काम चालू.
आपण आता आलो आहे तेवढ्या गावामध्ये. पुढून लेफ्टला गेल्यानंतर नेवरे गणपतीपुळे रोड आहे. राईटला आल्यानंतर जांभरूण वेतोशी ही सगळी गाव आहे पुढे. आणि हे तेवढे गाव आणि जांभरूण वेतोशीच्या पुढेच आहे. हा रोड वरती बायकरसाठी बसला हा रोडवरती एवढे कर्व्स आहेत ना लिन करण्यासाठी ले डाऊन करण्यासाठी खरंच खूप जास्त आहे. दाखवतो तुम्हाला पुढे प्लीज एन्जॉय करा हा रोड सिनेमॅटिक काय. चला गाडी वाढली म्हणून नाहीतर तिथून आमचं गाव दिसतो. गावाला टीप आहे ना रामेश्वर रामेश्वराचं मंदिर आणि ते एकादशी मात्र मंदिर इथून दिसतं समोर. गाडी वाढली म्हणून दिसणार नाही आणि धुकं पण खूप जास्त आहे त्या एरियामध्ये. A few minutes later. जरी हा अँगल सेट केला आहे आता मी चेंज केला जस्ट आणि आपण आता आलो आहे उराळ फाट्यावरती. तिकडून जर राईट साईडला गेलात तुम्ही तर निवळी गणपतीपुळे हायवे आहे हा. डायरेक्ट निवळीत जा आणि सरळ गेलात तर सईगड आणि निवळी हायवेवरती जायचं तुम्ही. चाफ्यातून तुम्हाला दोन रस्ते मिळतील. एक रस्ता जाईल गणपतीपुळेकडे आणि एक रस्ता जाईल जयगड. हा जो रोड राईट साईडला जातो आहे तो आहे वाघ रोड. तो डायरेक्ट भातगाव ब्रिज मार्गे डायरेक्ट वाघाला जाऊ शकतो यावेळी. आणि हा समोर जो रोड जातो तो हायवे आपण कंटिन्यू करतो. MSCB ऑफिस कुठे आहे दादा इथे? MSCB ऑफिस चाफे किती लांब आहे इथून? किती लांब आहे? पेट्रोल पंपाच्या पुढे आहे का त्या? चला चला हा नक्की एक्झॅक्ट ॲड्रेस नव्हता माहिती म्हणून जर आपण विचारलं दादा बोलला आता तर माहीत होत पुढे पण तिकडे जातात. थँक्यू. समोरच्या बिल्डिंगमध्ये पाठवलं त्यांनी. माझी दिसते त्या बघूया. बाईक इथे समोर पार्क केली आणि जातो त्या बिल्डिंगमध्ये. बघूया काय होतं ते. मस्त वाटतं ना बाईक पार्क केल्यावरती. शिर्के मॅडम तर इथलं काम तर आता आटपलं. घरी जातो आता आपण.
बॅटरी बदलावी लागणार आहे गाडी जसं वाटायला लागलं आहे मला. मला स्टार्टर मारताना प्रॉब्लेम द्यायला लागली ही बॅटरी. तर आपण तीनशे हो. राईट साईडला रस्ता गेला कुठला तुम्ही तो होता जयगड आणि हा जो सरळ आता रस्ता आला आहे हा आहे चाफे गाव आणि सुद्धा आहेत. आलो आपण आता गणपतीपुळेमध्ये लगेच झाले 10 मिनिटाच्या आतमध्ये झालं आपण गणपतीपुळेमध्ये. आणि समोर दिसते समुद्र आहे आपल्या इन्फिनिटी पूल सारखं दिसतं जो समुद्र आहे. आणि लेफ्ट राईट साईडला गणपतीपुळे आहे. दाखवलं तुम्हाला गणपतीपुळे तिथे आहे. आता संकष्टी चतुर्दशी खूप जास्त गर्दी असते. समोर आहे गणपतीपुळे आणि लेफ्ट साईडला आपण जातो घरी बघितला. हाय मंडळ पुढे गाव एवढा सुंदर आहे ना हा परिसर. खूप जास्त सुंदर आहे परिसर. कॅमेराची बॅटरी पण तेवढ्याच जाते. बघूया किती वेळ चालतो. A few inches later. Two hours later. तर वाजले आता 1:45 आणि मी आता आलोय घरी. गोप्रोची बॅटरी डेड झाली होती त्याच्यामुळे तुम्हाला पुढे काय दाखवलं आलं नाही. थोडं मध्ये शूट केले तुम्ही बघितलं असाल. तासापर्यंत जास्तीत जास्त 60-70 किलोमीटर्स राईड झाली आहे 1.5 तासामध्ये. 11 वाजता गेलो होतो आणि वाजले आता 1:45 साधारण 12:30 वाजता मी घरी आलो. 15 मिनिटात फ्रेश झालो आणि आता बसलो आहे. आता शिवांक साहेब येते. उद्या दिवसभरात काय मजा होईल करणार होतं थोडाफार राईडचाच ब्लॉग पण आता उद्या दिवसभरात काय मजा होईल ते दाखवेल तुम्हाला. आणि भेटू आपण आता थोड्या वेळानंतर. तर जसं तुम्ही काल शॉर्ट ब्लॉगमध्ये बघितलं आता शिवांकची दिवाळी चालू झाली होती. तर शिवांक आत्ताच झोपून उठला. माझ्या मांडीवर खूप वेळा झोपला होता तरी पण. आणि आत्ता उठला आहे तर तो काहीतरी बडबडतोय. त्याला दिवाळीला फटाके पाहिजे. काय काय फटाके पाहिजे? मार तसरा आणि हॅपी दिवाळीचं काय हे काय फुलभाज्या. कसा फिरवतात फुलभाज्या? दाखव फुलभाज्या कसा फिरवतात. नाही तू व्हिडिओ मी पाहू ना. आणि अजून काय बाण हवा आहे वरती जाऊन कसा फुटतो. कसा फुटतो? आणि दिवाळी चालू झाली तुझी होय ना. भरपूर फटाके वाजवलेस ना. ऐकला फटाके अजून पाहिजेत त्याला. लहानपणीच्या सगळ्या आठवणी आहेत या माझ्यासोबतच्या. मी पण खूप फटाके वाजवायचो आणि फटाके वाजवलेच पाहिजे. आपले सण आहेत म्हटल्यावर राहून फटाके वाजवलेच पाहिजे. तर हा व्लॉग इतकाच होता. जर व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला एक लाईक करा. छोटीशी अशी कमेंट सुद्धा करा. शिवांक पण सांगतो 2 मिनिटं थांबा फक्त. आणि चॅनल जर कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन सुद्धा बघा. भेटू पण बोल आता बोल. भेटू. बाय बाय. भेटू. बाय बाय. बाय बाय. काल तर जसं तुम्ही काल शिवांकच्या शॉर्ट ब्लॉग